आमची टीम होती ना आयनॉक्सची, ते बाहेर त्यांना दिसलं तर त्यांनी लगेच आम्हाला इन्फॉर्म केलं आतमध्ये. मग लगेच आमची टीम होती, आमचे सगळे आयनॉक्सची टीम, इंजिनिअरिंग टीम आणि हाऊसकीपिंग टीम आणि फायनान्स सगळे आमच्या टीमने लगेच कोऑर्डिनेशन करून सिक्युरिटी टीमने हायड्रंट वगैरे कनेक्ट करून आम्ही कंट्रोलमध्ये आणली फायर सगळे. कुठल्या बाजूने आग सुरू झाली? ॲक्च्युली आतमध्ये हे लेफ्ट साईडला आहे ना, इथं आतमध्ये काही शॉर्ट सर्किट झालं काय, ते वेल्डिंग काम चालू होतं आणि ते पूर्ण कपड्याचं होतं ना आतमध्ये, कपडे लावलेले होते. एक थिएटर बनवत होते आतमध्ये काय, त्याच्यामुळे ते कपडा असल्यामुळं आणि ते गम होते फ्लेमेबल, त्याच्यामुळे ते फायर पटापट पकडली पूर्ण पेट आणि पूर्ण 5 मिनिटाच्या आत ते पूर्ण हे झालं. पण आम्ही कव्हर केलं आमच्या टीमनं सगळे. शॉर्ट सर्किट झालंय का वेल्डिंग चालू होतं ते काय आम्हाला माहित नाही. काय इंजुरीज बी झाले? इंजुरी काय झाली नाही, कोणी नाही, सगळे लेबर बाहेर चालले. लेबर सगळे बाहेर. जेव्हा त्यांना कळलं तेव्हा ते पटकन बाहेर निघाले. हा, त्यांना समजलं तसं ते लगेच बाहेर निघाले. किती लोक होते इकडे काम अरे ते आपल्याला काय माहित नाही, पण तुम्ही दिली हे प्रॉपर्टी कोणाला? आमची प्रॉपर्टी नाही. हा, कोणाची आहे? आम्हाला माहित नाही. आग कोणी विजवली? तुम्ही आज आमची आयनॉक्सच्या टीमने विचारली. हा तुम्हाला कळल्यानंतर इकडे होतं इक्विपमेंट्स? आमचे इक्विपमेंट सगळे रेडी असतात हा आणि आमचे पंप वगैरे सगळे ऑटोमध्ये असतात, त्यामुळे आमच्या प्रॉपर्टीसाठी सगळे सेफ्टी असते ना, त्याच्यामुळे आम्ही सगळे तुरंत स्टेज बनवत होते, सेरेंडिपिटीचं काम चालू होतं. ते माहित नाही आपल्याला. तुमचं नाव काय सर? माझं सूरज शितोळे. ओके. तुम्ही काय म्हणत? मी आहे ना सिक्युरिटी डेप्युटी मॅनेजर. हां, ओके ओके. थँक्यू. थँक्यू.